नमस्कार भैरसिक हो. आज आपण दंडक या भयकथेच्या दुसऱ्या भागाला सुरुवात करीत आहोत. जर आपण या कथेचा पहिला भाग पाहिला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तेथे क्लिक करून किंवा चॅनलमध्ये जाऊन तुम्ही दंडक या कथेचा पहिला भाग बघू शकता. तर चला जास्त वेळ न दवडता आजच्या दुसऱ्या भागाला आपण सुरुवात करूया. 100-125 वर्षानंतर प्रथमच तो डाकबंगला खुला झाला. एक मोठा मोकळा श्वास त्या बंगल्याने घेतला. कितीतरी वर्षांची त्याची घुसमट अखेर सैल झाली. अखेर त्या बंगल्याला वारस मिळाला. त्याची कितीतरी वर्षांची प्रतीक्षा आता संपली होती. त्या बंगल्याच्या अंगखांद्यावर खेळायला आता राघव आला होता. डाकबंगला आता मुक्त होता, अगदी निर्धास्त आणि स्वातंत्र्य होता. दाराचा मोठा कर्कश आवाज झाला. बऱ्याच प्रयासाने ते दार खुलले गेले. बऱ्याच दिवसांपासून बंद असल्याने ते जाम झाले होते. मजूर मागेच थांबले होते. आधी पुढे तुम्ही जा, मग आम्ही पाठीमागून येऊ, या अटीवर ते मागून आत येणार होते. हळूहळू संपूर्ण दरवाजा राघवने मोकळा केला. दाराआडचा तो विशाल बंगला आता खुला झाला. आतमध्ये लांबपर्यंत तो पसरलेला होता. काहीसा अंधार आतमध्ये जाणवत होता. कोंदट वासाचा एक मोठा भपकारा त्याच्या नाकात शिरला. तो ओला ओला आणि उगीर वास त्याच्या मेंदूला चांगल्या झिंझिण्या देऊन गेला. त्याने बराच वेळ नाक बंद करून ठेवले होते. हळूहळू त्या वासाची तीव्रता कमी झाली. त्या वासाची थोडी सवय झाल्यावर त्याने नाक मोकळे केले. त्या अंधारात त्याने आत पाहण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या नजरेत काहीच पडले नाही. थोडी नजर सरावल्यावर त्याला आता एक एक वस्तू अस्पष्ट स्वरूपात दिसू लागली. बंगला आतमध्ये बराच लांब असल्याने थोडे अस्पष्ट दिसत होते. कुठल्याच वस्तूचा काही बोध होईना. त्याने एक एक वस्तूवर हळूहळू नजर फिरवली, पण त्या अस्पष्टच दिसत होत्या. धूळ, कोळ्यांचे जाळे, वाळवी, ओल्या वातावरणाची बुरशी सगळीकडे पसरल्याने त्याच्या आत त्या वस्तू गडप झाल्या होत्या. त्यात हा आतला मंद मंद अंधार, त्यामुळे बाहेरून कोणत्या वस्तूंचा काही मेळ लागेना. अखेर त्याने आत जाण्याचा निर्णय घेतला. थोडीशी भीती त्याच्या मनाला स्पर्शून गेली. देवाच्या विरोधी शक्ती अस्तित्वात असते, हे वाक्य नेमकेच त्याच्या मनावर उमटून गेल्याने त्याला थोडी आत जायची भीती वाटली. पण हलकेच हसत त्याने त्या दरवाजाचा तो भला मोठा उंबरठा ओलांडला. त्याचे उजवे पाऊल त्या बंगल्यात पडले. कितीतरी काळानंतर त्या बंगल्याला मानवी स्पर्श झाला होता. त्या बंगल्यात कोणीतरी इतक्या वर्षानंतर पहिल्यांदा पाऊल टाकत होते. त्या जाणीवेने राघवच्या अंगावर एक सरसरून काटा उमटला. एक भयप्रद जाणीव त्याच्या मेंदूतून आरपार झाली. आयुष्यात प्रथमच अशी जाणीव त्याच्या शरीराला झाली होती. तो क्षणभर तसाच जाग्यावर थांबला. एक पाऊल बंगल्याच्या आत आणि एक पाऊल बंगल्याबाहेर. आत जावे की मागे फिरावे, हा प्रश्न त्याला पडला. त्याच्या मनात द्विधा अवस्था निर्माण झाली. ते दोन मजूर त्याच्याकडे तोंड वासून बघत होते. आता हा काय करेल, हा प्रश्न त्यांनाही पडला असावा. पण क्षणातच ते घडले. कुठली तरी आंतरिक शक्ती त्याच्या आत निर्माण झाली आणि त्याने दुसरे पाऊल पुढे टाकले. तो बंगल्यात प्रवेश करता झाला. त्याने पूर्णपणे त्या बंगल्यात प्रवेश केला. मगाशी वाटणारी भीती आता पूर्णपणे नाहीशी झाली होती. आता सर्व काही नैसर्गिक वाटत होते. पाण्यात उडी मारण्या अगोदर काही क्षण वाटणारी कुडकुडीत थंडी नंतर नाहीशी होते. तसाच हा प्रकार घडत होता. पण ती थंडी नाहीशी होत नसते, ती शरीरात कुठेतरी रुतून बसलेली असते. तुम्ही पाण्याबाहेर निघालात की ती वेगाने वर उफाळून येते. पाण्यात आहात तोपर्यंत ती जाणवत नाही. आता कदाचित इथेही तसेच असावे. बंगल्यात आहे तोपर्यंत ती आंतरिक शक्ती त्याला जाणवणार नाही, पण बंगल्याबाहेर पाऊल ठेवताच ती वेगाने बाहेर उफाळून येणार. बंगल्याने त्याचे मोठ्या मनाने स्वागत केले. बंगल्यात तो इकडे तिकडे फिरू लागला. बंगल्याच्या आतील बाहेरील सगळे काम गॉथिक पद्धतीचे होते.
जुन्या ब्रिटिश काळात सगळ्या इमारतींचे बांधकाम हे गॉथिक पद्धतीनेच बनवलेले असायचे. मुंबईमध्ये जुने व्हिक्टोरिया स्टेशन, मुंबई महानगरपालिकेची इमारत, शाळा, मुंबई पोलीस कमिशनर ऑफिस, म्हैसूर येथील फिलोमिना चर्च, सरकारी कचेऱ्या, राहण्याच्या इमारती, सरकारी बाबूंना राहण्यासाठी बांधलेले घरे, अशा कितीतरी इमारती याच पद्धतीच्या होत्या. भारतातील बऱ्याच ठिकाणी या इमारती अजूनही दिमाखात उभ्या होत्या. ही ब्रिटिश लोकांची आवडती पद्धत होती. आता बरेच असे बंगले खितपत पडलेले आहेत. बऱ्याच घडामोडी अशा ठिकाणी घडत असल्याने अनेक विकृत शक्ती तिथे वास करून असतात. हा डाकबंगलाही अनेक वर्षांपासून बंद होता, त्यामुळे कदाचित इथेही काही शक्तींचा वास झाला असावा. डाकबंगला बाहेरून आतून उत्तम कलाकृतीचा एक नमुना होता. दरवाजातून आत गेल्यावर एक मोठा दिवाणी हॉल होता, पण अनेक वर्षांपासून खितपत पडल्याने सगळीकडे धूळ, कोळ्यांचे जाळे, आजूबाजूचा वाढलेला कचरा आणि पावसामुळे आलेले ओलेपण त्याने सगळा बंगला विद्रूप दिसत होता. हॉलच्या वर एक काचेचे मोठे झुंबर अलगद झुलत होते. कदाचित दरवाजा उघडल्याने हवेचा झोत आला असावा. हॉलमधून 2 जिने वर गेले होते, एक उजव्या बाजूचा आणि दुसरा डाव्या बाजूचा. वर चारी बाजूंनी 7-8 खोल्या होत्या. त्यावर सगळा बंगलाभर पसरलेला माळा होता आणि ज्यावर टेरिस होते. हॉलच्या पाठीमागे एक गोदामासारखी मोठी खोली होती. एका मोठ्या आकाराच्या दाराने ती खोली बंद होती. त्याला आश्चर्य वाटले. हॉलच्या अगदी पाठीमागच्या बाजूला एवढे मोठे दार का असावे? पण त्याला त्याचा काही उलगडा झाला नाही. त्याने त्याकडे दुर्लक्ष केलं. चहूबाजूंनी नजर फिरवून त्याने बंगला पाहिला. वरचे झुंबर अजूनही हलत होते. त्याचा किलबिलाट त्या कोंदट वातावरणात भेसूर वाटत होता. मजुरांनी सायंकाळपर्यंत बंगल्यातील मोठा हॉल, वरच्या 2-3 खोल्या नीट केल्या. हॉलमधून वर जाणारे दोन्ही जिनेही त्यांनी साफ केले. त्याने एक खोली उघडून पाहिली. 20x25च्या त्या मोठ्या मोठ्या खोल्या चांगल्याच ऐसपैस होत्या. त्यातील 2 खोल्या त्याने वापरासाठी निश्चित केल्या. पण हॉलच्या पाठीमागची ती खोली खूप प्रयत्न करूनही खुली झाली नाही. तिचे ते मोठे जाडदार कितीही प्रयत्न करून इंचभरही जागचे हल्ले नाही. त्यावर माकडाच्या पंजाच्या आकाराचे एक विचित्र कुलूप होते. बरं, ते कुलूप होते हे केवळ ते कडीला अडकवलेले असल्यामुळेच कळत होते, नाहीतर ती काहीतरी विचित्र प्राचीन एखादी वस्तू आहे असेच वाटले असते. चाबी लावायला त्याला कुठेही छिद्र दिसेना. केवळ पंजाच्या आकाराचा खोलगट छापा त्यावर होता. त्याने 2-3दा त्या कुलूपाला हात लावून पाहिला, पण ते कसे खोलावे हे त्याच्या ध्यानातच येईना. ते कुलूपच भयप्रद वाटत होते. माकडाच्या पंजाच्या आकाराचे कधी कुलूप असते का? त्याला त्या कुलूपाकडे पाहण्याची इच्छाच होईना. पण त्या खोलीच्या आत नेमकं काय आहे हे पाहण्याची त्याची तीव्र इच्छा होत होती. त्या खोलीचा नाद त्याने सोडून दिला. सायंकाळ झाली. सूर्यास्ताचा शेवटचा किरण हळूहळू लुप्त झाला. दोन्ही मजूर गावात निघून गेले. आता तेथे फक्त तोच उरला होता आणि त्याच्या सोबतीला तो प्रचंड मोठा बंगला. सूर्यास्त झाल्याने आजूबाजूची भेसूरता वाढू लागली. आता तो थोडा घाबरला. गावापासून दूर जंगलाच्या कडेला त्या बंगल्याजवळ आपण एकटेच आहोत ही जाणीव त्याला झाली. एक गोष्ट त्याला आता आठवू लागली. केशव, मजूर, रहीम चाचा यांचा तो विरोध. भीतीचा एक तरंग त्याच्या चेहऱ्यावर सरसर करून उमटून गेला. हॉलच्या पाठीमागील त्या बंद खोलीचे दार, त्यावरचे माकडाच्या पंजाच्या आकाराचे ते भले मोठे कुलूप त्याच्या डोळ्यापुढे आले. मनात भीतीची एक काहूर माजून गेली. एक हुरहुर लागून गेली. ती हृदयाच्या एका कोपऱ्यात घट्ट रुतून बसली. तो बंगल्यात गेला. बंगल्यात वीज उपलब्ध होती. जुनी जोडणी अजूनही चांगली होती. त्याने साफसफाई केलेल्या दोन्ही खोल्यातील आणि हॉलमधील दिवे लावले आणि तो झोपेच्या अधीन झाला. तिकडे अंबरखोत आपल्या लाकडाच्या वखारीवर पोहोचला. गावाच्या उत्तरेला जंगलाच्या आत त्याच्या मालकीची मोठी वखार होती.
आजूबाजूला असणारे मोठे जंगल, त्यात पुष्कळ प्रमाणात असणारे उंच आणि मोठमोठाले वृक्ष, त्या साधन संपत्तीवर त्याच्या वखारीचा तो अवैध धंदा सुरू होता. रोज अनेक झाडे कापून तो अवैध मार्गाने मोठ्या शहरात पाठवत असे. रोजूड, नागचंपा, सिडार, किंडल, शिसव, कदंब, बांबू, आंबा, जांभूळ असे मोठमोठाले वृक्ष आजूबाजूच्या जंगलात मुबलक असल्याने त्याच्या मऊ टणक लाकडाची अवैध कटाई करून खोताने गडगंज संपत्ती कमावली होती. पुष्कळ पैसे त्याला धंद्यातून मिळायचे. विनासायास असा गडगंज पैसा मिळाल्याने तो मगरूर बनला होता. गावातील काही शिकलेल्या व्यक्तींना त्याचा हा धंदा खटकत होता. त्यांनी बराच वेळा त्याची तक्रार वन अधिकाऱ्यांना केली होती, पण काहीही फायदा झाला नाही. पैसा, गुंड प्रवृत्ती यामुळे अंबरखोत गावावर वचक ठेवून होता. एकंदरीत अंबरखोताचा धंदा जोरात सुरू होता. सायंकाळचा सुमार झाला होता. दिवसभराचे काम पाहायला खोत वखारीवर आला. वखार जोरात सुरू होती. झाडांची कटिंग मशीनद्वारे सुरू होती. कटिंग मशीनचा आवाज आजूबाजूची शांतता भंग करीत होता. तास 2 तासात हळूहळू अंधार पडायला सुरुवात झाली. मजुरांनी काम थांबवले. मशीन बंद झाल्या. आता मजूर घराकडे निघू लागले. खोत तिथे शेडमध्ये बसून आज झालेल्या कामाची पाहणी करीत होता. त्याचा हा रोजचाच दिनक्रम असल्याने तो निर्धास्त होता, पण आज जरा लवकर अंधार दाटून आला होता. त्याला आश्चर्य वाटले. आजची अवतीभोवतीची भयानकता जरा भेसूर वाटू लागली. त्याने मनगटावरील घडीवर नजर टाकली. सायंकाळचे 7 वाजून गेले होते. वखार गावापासून बरीच दूर जंगलाजवळ असल्याने तेथील अंधार जरा जास्तच तीव्र वाटू लागला. झाडांवरचे पक्षी कधीच घरट्यात निपचित पडले होते. दिवसा बाहेर पडणारे जीव आपापल्या निवाऱ्यात कधीच परतले होते. निशाचर सरपटणारे जीव आजूबाजूला फिरत होते. त्यांचे वळवळणे, सरपटणे आणि सळसळणे यांनी आजूबाजूची शांतता आणखीनच भीतीदायक भासत होती. रातकिड्यांची किर्र गुंजारण, जंगलाच्या गाभ्यातून कोल्ह्यांच्या कळपाची येणारी कोल्हेकुई, शिकारीला निघालेल्या हिंस्त्र श्वापदाची प्रचंड मोठी डरकाळी यांनी वातावरण अजूनच घनगर्द बनवले होते. त्याच्या मनाला भीतीचा स्पर्श झाला. त्याचे हे नित्याचेच काम होते. तो रोज यावेळेला वखारीवरच असायचा, पण अशी भीती त्याला आज प्रथमच वाटत होती. आजूबाजूचे सगळे वातावरण त्याला त्याच्या विरोधी झाल्यासारखे वाटू लागले. आजूबाजूला काहीतरी आहे. ते संथ गतीने रखडत रखडत आपल्याकडेच येत आहे अशी जाणीव त्याला होऊ लागली. काहीतरी भीतीदायक संकेत त्याच्याकडे येऊ लागले, पण ते संकेत नेमक्या कोणत्या दिशेने येत आहेत याचा बोध त्याला काही होईना. त्याने स्वतःभोवती गोलाकार फेरी मारून चोही बाजूंनी पाहण्याचा प्रयत्न केला, परंतु काळोखाशिवाय तेथे काहीही दिसेना. त्याची भीती हळूहळू वाढू लागली. तो प्रचंड भयग्रस्त झाला आणि हळूहळू तो क्षण जवळ आला. तो तिथे आला. हो, तोच दंडक, मानवी योनीबाहेरील राक्षस दंडक. रखडत रखडत पाय घासल्याचा आवाज वेगाने अंबरखोताच्या कानात शिरला. त्याने गरकन त्या आवाजाच्या दिशेने आपली मान फिरवली. त्या घनघोर अंधारातून कोणीतरी एका पायाने लंगडत लंगडत येत होतं. अगदी संथ, हळूहळू त्याची आकृती दृश्यमान होत होती. तो अंधारातून थोडा पुढे आला. अंबरखोत एकदम सुन्न झाला. त्याच्या मनाने भीतीचा परमोच्च बिंदू गाठला. त्याचे सगळे शरीर खालच्या जमिनीत रुतून बसले. त्याचे डोळे दुप्पट आकाराने मोठे झाले. त्याच्या डोळ्यात प्रचंड प्रचंड भय दाटून आले. आपण हे काय पाहत आहोत? त्याचा त्याच्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. समोरच्या अंधारातून 7 फूट उंचीचा तो येत होता. तो होता दंडक. खरडत खरडत चालत तो त्याच्या दिशेने येत होता. सगळ्या अंगावर काळे केस, अगदी अस्वलासारखे. एवढ्या लांबूनही त्याच्या हातावरचे टणक आणि धारदार नखे त्याला स्पष्ट दिसू लागले. डोळे विस्तवासारखे लाल, तोंडातले ते 2 पांढरे सुळे त्या घनघोर अंधारातही स्पष्टपणे दिसत होते. अंबरखोताच्या अंगावर क्षणात काटे उभे राहिले.
परमोच्च भीती काय असते हे सध्या फक्त तोच अनुभवत होता. पुढून येणारे हे महाभयानक संकट आहे तरी काय, हिंस्र शापत की एखादा क्रूर राक्षस, तो काहीही असो, पण तो साक्षात मृत्यूचा पाहुणाच होता, यात काहीही शंका नव्हती. तो अगदी काही फुटांच्या अंतरावर आला. आता तो स्पष्ट दिसू लागला, अगदी स्पष्ट. त्याच्या नजरेतील त्या हिंसक भावाने खोत लटलट कापू लागला. आपल्या समोर आपला मृत्यू उभा आहे हे त्याला जाणवले. काळ एवढ्या जवळ आला होता की त्याच्यापासून दूर जाण्याची कल्पना मेंदूतही उमटेना. पण प्रयत्न करावा लागणार होता. निदान काहीतरी हालचाल करावी लागणार होती. जीव वाचवावाच लागणार होता. याच भीतीने त्याचे पाय कसे तरी उचलले गेले. तो पळायचा प्रयत्न करू लागला. 1-2 पावले पुढे टाकलेही, पण अचानक पाठीत काहीतरी घुसल्याची जाणीव त्याला झाली. त्याची वेदना सरसर मेंदूपर्यंत गेली. त्याने मागे वळून पाहिले. त्याच्या पाठीवर त्या धारदार आणि टणक नखांचा वार झाला होता. खोत वेदनेने विव्हळू लागला. तो पाठीवरचा वार एवढा खोल होता की आतल्या हाडांपर्यंत जखम गेली होती. पाठीच्या हाडांच्या अगदी सीमेपर्यंत तो वार गेला होता. खोत पुन्हा पळण्याचा प्रयत्न करू लागला, पण पुढे काही पावले टाकताच तो खाली पडला. दंडक खरडत खरडत त्याच्या जवळ आला. त्याच्या पायावर आपला पाय ठेवला. त्याच्याकडे क्रोधाने पाहिले आणि सपकन त्याच्या मांडीवर वार केला. खोत गुरासारखा ओरडू लागला. त्याची मांडी अक्षरशः चेंदामेंदा झाली होती. मांडीवरचे मांस जमिनीवर लोंबू लागले. तो वार एवढा भीषण होता की अर्ध्या मांडीवर खड्डा पडला. त्या जागेवरचे मांस बाजूला झाले होते. त्या मांडीचे ते मोठे हाड स्पष्टपणे दिसू लागले. खोत तडफडू लागला. खोताची ती धडपड आणि वेदना पाहून दंडक मोठ्याने हसू लागला. त्याला असे हसताना पाहून खोत अजूनच घाबरून गेला. मला का मारत आहेस? तू आहेस तरी कोण? काय अपराध केलाय मी? खोत वेदनेने कणत त्याला म्हणाला. दंडक एकदम हसायचा थांबला आणि झटकन तोंड खोताच्या तोंडाजवळ नेत तो त्याच्या घोगऱ्या खरजातलेल्या आवाजात म्हणाला, तुझा अपराध खूप मोठा अपराध नाही. तू तर मोठे पातक केले आहेस आणि या पातकाला एकच दंड आहे, मृत्यूदंड. तू काय पातक केले आहे हे तुला नरकात गेल्यावरच कळणार. त्याचे 2-3 इंचावरचे ते काळे भिन्न तोंड पाहून खोत गर्भगळीत झाला. एवढा क्रूर चेहरा, एवढे घाणेरडे रूप तो प्रथमच पाहत होता. एवढा क्रूर चेहरा त्याने कधीच पाहिला नव्हता. आपला मृत्यू अशा बिभत्स माणसाकडून नाही, अशा राक्षसाकडून व्हावा याचे प्रचंड दुःख त्याला वाटून गेले. एवढ्या बिभत्स मृत्यूची कल्पनाच त्याने कधी केली नव्हती. आता दंडक पुन्हा जोरजोरात हसू लागला. त्याने खोताला अलगद दोन्ही हातांवर धरले, झटक्यात वर उचलले आणि वर हवेत फेकले. आणि तो हवेत असतानाच त्याच्या शरीरावर तो त्या धारदार नखाने सपासप वार करत गेला. एखादा हवा भरलेला फुगा वर हवेत फेकावा आणि त्याला हाताने वरच्या वरच खेळवावे तसा तो खोताला हवेतल्या हवेत खेळवत होता. त्याच्या शरीरावर सपासप वार करत होता. त्याच्या शरीरावर त्या वाराचे असंख्य वर्ण उमटले. त्याचे सगळे शरीर रक्ताळून गेले. अक्षरशः खाली जमिनीवर रक्तमांसांचा चिखल साचला होता. आजूबाजूची सगळी माती नुसती लालेलाल झाली होती. रक्ताच्या मांसाच्या तांबड्या रंगाचे ते दृश्य घृणास्पद दिसू लागले. ते दृश्यच एवढे भयानक होते की घट्ट हृदयाचा माणूसही मूर्छित होऊन पडावा. अजूनही त्या रक्ताची थेंब खाली जमिनीवर गळू लागले आणि बंद झाल्यावर नळातून टपटप पाणी पडावे तसे त्या रिकाम्या झालेल्या शरीरातून खाली रक्त गळू लागले. खोताचा तो अस्थिपंजर देह हवेतून खाली पडला. त्याच्या शरीरावर केवळ हाडांचा सापळा शिल्लक होता. सगळे मांस, रक्त खाली गळून पडले होते. शरीरावर असंख्य जखमा झाल्या होत्या. शरीराचा एक एक अवयव तोडून टाकलेला होता. सगळे शरीर कित्येक भागात विखुरले गेले होते. एवढा विकृत मृत्यू प्रत्येकाला येतो, तो ठरलेलाच असतो.
जन्माला एकच मार्ग असतो, पण मृत्यूला अनेक वाटा असतात. तो कोणत्या वाटेने कधी येईल हे कोणालाही सांगता येत नाही. आजारपण, अपघात, आत्महत्या, भांडण, अग्नी, पाणी, रोग, हृदयविकार, मानवी हत्या, मृत्यूदंड, वीज, अशा कित्येक वाटा मृत्यूच्या आहेत. या सगळ्या नैसर्गिक वाटा आहेत, पण खोताचा मृत्यू नैसर्गिक होता का? तो क्रूर, अमानवी, पाशवी, अनैसर्गिक मृत्यू होता. अंबरखोत संपला होता. तंग झालेले वातावरण थोडे सैल झाले. पूर्वीसारखे नैसर्गिक वातावरण तयार झाले. दंडक कधीच गायब झाला होता. वखारीवर खोताचा मृतदेह पडला होता. शरणपूरमधील पहिला मृत्यू झाला होता. दंडकाचा पहिला बळी अंबरखोत ठरला. शरणपूरमधील त्या मृत्यूच्या सत्राला खोतांच्या मृत्यूपासून सुरुवात झाली होती. तर मित्रांनो, कथेचा दुसरा भाग आपण इथंच थांबवत आहोत. आता नेमका पुढचा बळी कोण ठरणार हे आपल्याला पुढील भागात कळणार आहे. तर बघायला विसरू नका दंडक या कथेचा तिसरा भाग. जर हा भाग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून दंडक या कथेचा पुढील भाग तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचू शकेन. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.